आमच्या पूर्वज लोकांनी चर्च बांधूक मदत केली, शाळा बांधूक मदत केली, बिशप हाऊस बांधूक मदत केली. पण आमचे फादर लोका बिशप आमच्या भुरग्यांकी फ्री एज्युकेशन देत ना. तुम्ही आमच्याकडून पैसे घेतात, सगळे घेतात. आमच्या भुरग्यांकी पुढचे 25 वर्सां तुम्ही फ्री ऑफ एज्युकेशन दिवचे असे कॉन्ट्रॅक्ट लिहून घ्यात. आमच्या लोकांचा चांगला विचार करात तुम्ही. आमच्याकडे पैसे गोळा करतात. चांगला विचार करात. आमच्या लोकांकी आमच्या भुरग्यांकी 25 वर्सां पुढचे 25 वर्सां कॉन्ट्रॅक्ट लिहून घ्यात. कित्याक आमी लोकां एकदम ओपन कॅटेगरीमध्ये आसा. आमच्या लोकांकी गव्हर्मेंट जॉब मिळत ना. कमीत कमी आमच्या लोकांकी फ्री एज्युकेशन द्यात तुम्ही. तुमचे व्हडले व्हडले कॉलेजीस आसात, इन्स्टिट्यूट आसात. आमच्या लोकांना ॲडमिशन मिळत ना. ॲडमिशन दिले की तुम्ही खूप सगळे चर्चचे नियम लावतात. बॅप्टिझम झाले, हे झाले, ते झाले. बाकी लोकांना असेच ॲडमिशन देतात. आमच्या लोकांना ॲडमिशन मिळतात किती सगळे आमच्या लोकांकडून तुम्ही करतात. स्कूल बांधून घेतात, बिशप हाऊस बांधून घेतात, पैसे आमच्याकडे मागून घेतात. बिशपान हे सगळे विचार करूचो. आमच्या लोकांचा चांगला विचार करूचो. बिशप हाऊस व्हडले कित्याक बांधूक जाय असले? थंयसर नर्सिंग स्कूल बांधूक जाय असले. लोकांक एज्युकेशन मिळाले असते. एवढे पैसे घालून बिशप हाऊस कित्याक बनयतात तुम्ही? किती जरुरी असा? आमच्या लोकांचा चांगला विचार करात. आमच्या लोकांकी जॉब मिळत ना. आमच्या लोकांकी स्कुलात जॉब दियात. सगळीकडे तुमच्या इन्स्टिट्यूट जेवढे असतात थंयसर आमच्या लोकांक पहिले दियात, मागीर बाकीच्या लोकांकी दियात. ब्लॅकमेल करू नकात आमकां. बाचणीचे स्कूल कोणी चालू केले? त्यांच्या गांववाल्यांनी. तांकां ते जमत ना, मॅनेज करूंक येत ना. ओके, ती शाळा कोणाक चालूक दिली? फादरांकी चालूक दिली. ती शाळेची जागा कितकी आसा माहिती? तेवढी बिशप जागा केन्नाच विकत घेऊ शकत ना. आता ही शाळा तुम्ही फादरींक चालूक दिल्यात, बिशप सिंधुदुर्गीत चालूक दिल्यात. तुम्ही तुमच्या गांववाल्यांनी कितें करूंक जाय असले? त्याच्याकडे कॉन्ट्रॅक्ट लिहून घेवचे असले. 25 वर्सां आमच्या गांवच्या भुरगीं आसात, तांकां फ्री एज्युकेशन. सगळेच तुमचे स्कूलची जागा तुमची, स्कूल तुम्ही सुरू केल्यात. कमीत कमी तुमच्या गांवच्या लोकांकी भुरग्यांकी फ्री एज्युकेशन मिळूंक जाय अशी कॉन्ट्रॅक्ट लिहून घेता आत्ता पण बिशपाकडून. कळले? आमच्या 7 वाड्याच्या भुरग्यांकी ना ॲडमिशन मिळत चलता. भविष्यात तुमच्या भुरग्यांकी ॲडमिशन मिळूचे ना. तो येऊक ना, तेजे बॅप्टिझम जावूक ना, तो मिसाक येत ना, ॲडमिशन मिळूचे ना. आणि वरून डोनेशन घेतले. असे करू नकात. तुम्ही अजून कॉन्ट्रॅक्ट लिहून घ्यात बिशपकडून. कळले? की पुढचे 25 वर्सां बाचणीची भुरग्यांकी फ्री एज्युकेशन असे लिहून घ्यात. हे चलत ना. शाळा पण तुमचीच असा आणि शाळेची जागा पण तेवढीच असा, खूप असा. तेवढी जागा विकत घेऊ शकता बिशप? एवढे पैसे असतात बिशपकडे ना. कमीत कमी तुमच्या भुरग्यांकी फ्री एज्युकेशन देऊक सांगा तुम्ही. गांववाल्यांनी तुम्ही जागे जावात. आणि हे जाये आम्ही सगळी लोकां सगळी ओपन कॅटेगरीमध्ये असं आमच्या लोकांकी जॉब मिळत ना. त्यांच्या स्कूलमध्ये जॉब देऊक जाऊ आमच्या लोकांकी. हे लक्षात दवरात. समजले? थँक्यू. आमची कॅथलिक लोकां दुबय, कुवेट, कतार हांगा आपल्या पोटासाठी वचतात. आणि जेन्ना तेंचे काजार जायत असता तेन्ना फादर कितें म्हणटा? तिकडच्या फादराची चिठ्ठी घेऊन ये की तू मिसाक येत असले की ना. अरे ती आपल्या पोटासाठी वचतात. थंय वचून मिसाक वचतले कितें? तांकां एक दीस सुट्टी असता, ते आराम करतले ना. आता ती म्हणतात तिकडच्या फादरची चिठ्ठी ना आणली तर आम्ही ती काजार करूची नात. मग 20-30 हजार रुपये तुम्ही दिल्यात, लगेच काजार करतात. हे बंद जावंक जाय तेंचे. अरे आमची लोकां पोटासाठी वचतात तिकडे. मिसाक वचतली की थंयसर वचून? तिकडचा फादर तुका चिठ्ठी दितलो की तू मिसाक येताय का ना? हे चुकीचे आसा. हे आमच्या लोकांकी त्रास हे सगळे बंद जावंक जाय तेंचे. हे देव नात ते. फादर बिशप लोक देव आसात? बरे सगळे बंद जावंक जाय सगळे. कॅथलिक स्कूल ॲडमिशन. एक अर्दो मनीस कितें करता? कताराक वचता आपल्या पोटासाठी काय. आणि जेन्ना तेंच्या भुरग्यांकी ॲडमिशन जाय असता तेन्ना फादर म्हणटा तुजो डॅडी मिसाक येत ना, हैसर येयलो तरी मिसाक येत ना. अरे तू आपल्या पोटासाठी वचता आणि ॲडमिशन मिळत ना. आणि आमच्या भुरग्यांकी मागीर ती कितें तेंच्या पांयां पडोवचें पडटा. म्हाका दी, आमकां ॲडमिशन दी. 100 वेळा वचोवचें पडटा तेन्ना ॲडमिशन मिळता. पुणे मुंबय ॲडमिशन मिळतच ना. जो पर्यंत डोनेशन तुम्ही देत नात 50,000, 60,000, 17,000 तो पर्यंत ॲडमिशन मिळत ना. ही जी शाळा आसात, हे कॅथलिक स्कूल्स आसात, ते मायनॉरिटी डेव्हलपमेंट आमच्या लोकांकी डेव्हलप करण्यासाठी आसात. आणि 50% 50% पण नसतात आमची लोकां. 50% पण ना.
तुम्ही जर सेंट जेव्हिस स्कूल आणि हे पळयल्यात तुम्ही होली क्रॉस स्कूल, अरे कितकी एका वर्गात 1-2 असतात, त्यांना पण ॲडमिशन मिळत ना. हां, तुम्ही कित्याक हे सगळे तुम्ही कित्याक स्कुला कोणासाठी स्कुला तुम्ही ओपन केल्यात? आमच्या लोकांक ॲडमिशन घेऊक पण तुमकां खूप त्रास जाता. तुमच्या पाया पुढे तुम्ही मस्त मिसाक येता की ना, तुझं डॅडी मिसाक येत ना, मम्मी मिसाक येत ना. अरे ती आपल्या पोटासाठी काम करत असतात भुरग्यांसाठी. ती खंय वचतली खंय येतली. तुम्ही हे सगळे नियम लायतात आणि मागीर आमची लोकांकी खूप ह्या ॲडमिशनसाठी खूप त्रास जाता. एक गरीब आसा ते काय डोनेशन काय दिवू शकतच ना. आणि व्हडले व्हडले स्कूल पुणे मुंबई तुमकां माहीत ना, 60,000 1 लाख 2 लाख रुपये ॲडमिशन डोनेशन देऊन तुमकां ॲडमिशन मिळते. हे सगळे बंद जावंक जाय. डोनेशन आमच्या लोकांनी डोनेशन ना. आणि 50% कमीत कमी 50% फी माफ जावंक जाय. ओके. 1.5 वरात झाली माझी केस ॲनॅलमेंटची केस फादर अलेक्स डिमोलाकडे असलेली. ओके. आणि माझी कोर्टाची ऑर्डर पण असा, तरी पण ती कोर्टाची ऑर्डर मानत नात आणि आमकां त्रास दितात. म्हाज्याकडून 7,000 रुपये घेतले, 7,300 रुपये त्यांनी घेतले. आणि हांवें माझी केस त्यांनी कितें केलें, हे हैसर जायत ना म्हणून गोव्याक धाडली. अरे म्हाका टायम आसा कितें गोव्याक वच, हे कर ते कर. आणि आमी कितें करता, चर्चच्या नियमा प्रमाणे आमी तुमचे कडेन येता. आणि हांवें बिशपाक सांगलें, तो बिशप म्हणटा तूं पोलीस स्टेशन वच नाहीतर कोर्टात वच. अरे हांव जर पोलीस स्टेशन गेलो, बिशपाचें नांव पोलीस स्टेशन ऑल इंडिया बिशपाक घेवन गेलो, तुमी लोकां म्हाका नांवां दवरतलीं. हां, ते अरे आमच्या आमच्या फादरींग लोकांक लुईस पोलीस स्टेशन घेवन वचतात आणि हे का हेंचे कडेन खूप पयशे आसात म्हणून म्हणतात की पोलीस स्टेशन वच नातर हेका वच. हे ऑफिस बंद जावंक जाय. हे जे ॲनॅलमेंटचे ऑफिस आसा सावंतवाडी बंद जावंक जाय आणि लोकांकी त्रास थंयचो कमी करूंक जावं. आणि देवान एकदा जोडलेले तोडूचे नाही, हेंकां कोणतोच अधिकार ना तोडूचो आणि कोर्टानच तोडूचो. आणि कोर्टाची ऑर्डर जी आसा ती अलेक्स डिमोन मानूची आणि बिशपान मानूची आणि आमच्या लोकांक त्रास कमी करूचो. हे कितें देव आसात? बिशप देव आसा, अलेक्स डिमोन देव आसा? हय, लोकांकी त्रास दिता, आमच्या लोकांकी त्रास दिता. अरे आमकां टायम आसा कितें, आमचे पयशे आसात? तुम्ही तुमचे देवाच्या मोठ्या व्हडल्या नांवान आमकां ब्लॅकमेल करतात वय रे. अरे आमचो त्रास तुम्ही कमी करात. आमकां दोगांकी रावचे ना, तर तुम्ही देव आसात आमकां रावूंक सांगूक? आमकां दुसरे काजार करूचे आसा. ओके. आणि हे बंद करात तुमचे नाटक.